Good morning, dear students. Welcome to this online lecture. I am Mr. Rahul Pawar. In today's lecture, we are going to see the another example on the topic income from profession. In the previous lecture, we have seen the first example on the computation of income from profession. In that particular lecture, we have seen how to calculate the income of a particular doctor. Now, in this particular lecture, we are going to see the second example on the computation of income of a particular doctor. आजच्या या लेक्चरमध्ये आपण जो आपला टॉपिक आहे इन्कम फ्रॉम प्रोफेशन या प्रोफेशनलचे इन्कम कशा पद्धतीने कॅल्क्युलेट केलं जातं त्याचं सेकंड एक्झाम्पल पाहणार आहोत. पाठीमागच्या लेक्चरमध्ये जे आपलं पहिलं एक्झाम्पल होतं त्यामध्ये आपण एखादे डॉक्टर असतील तर त्या डॉक्टरांचं इन्कम कशा पद्धतीने कॅल्क्युलेट केलं जातं त्याचं पहिलं एक्झाम्पल पाहिलेलं आहे आणि या लेक्चरमध्ये आपण सेकंड एक्झाम्पल हे पाहणार आहोत. Okay, so let's start with this particular example. This is example number 2. Okay, example is Dr. Kulkarni is a medical practitioner in Satara. This is the first sentence of this example, and in this particular sentence three things are important. First thing is name of person is Dr. Kulkarni. Second important thing is he is a medical practitioner, means he is a doctor, and third thing is he is living in Satara. या तीन गोष्टी या एक्झाम्पलमध्ये या फर्स्ट सेंटेन्समध्ये महत्त्वाच्या आहेत. पहिलं म्हणजे त्या व्यक्तीचं नाव डॉक्टर कुलकर्णी आहे, दुसरी गोष्ट म्हणजे तो व्यक्ती डॉक्टर आहे, आणि तिसरं म्हणजे तो व्यक्ती सातारामध्ये राहत आहे. दीज थ्री थिंग्स आर इम्पॉर्टंट इन द फर्स्ट सेंटेन्स. आउट ऑफ दीज थ्री थिंग्स we have to use only two things. First thing is the name of the person. व्यक्तीचं नाव डॉक्टर कुलकर्णी आहे आणि दुसरी गोष्ट तो व्यक्ती डॉक्टर आहे. जसं आपण प्रिव्हियस एक्झाम्पलमध्ये पाहिलं की जो प्रोफेशनल असतो, प्रोफेशनल्स इन्क्लूड्स डिफरंट पीपल्स लाईक डॉक्टर्स, इंजिनियर्स, आर्किटेक्ट्स, टीचर्स, लॉयर्स एक्सेट्रा एक्सेट्रा. And we have to calculate the income of these professionals considering their profession. प्रत्येक प्रोफेशनच्या काही गोष्टी असतात त्या अझ्युम करून आपल्याला त्या प्रोफेशनचं इन्कम कॅल्क्युलेट करावं लागतं. In the previous lecture, in the previous example, we calculated the income of a doctor. Now in this particular lecture also, in this second example also, we are going to calculate the income of a doctor. We know that the doctors have their own clinic or own hospital. प्रत्येक डॉक्टरांचं एखादं क्लिनिक असतं किंवा हॉस्पिटल असतं, तिथं पेशंट येत असतात, डॉक्टर त्यांना कन्सल्टेशन करतात, सल्ला देतात, ट्रीटमेंट करतात, त्यांना मेडिसिन्स देतात आणि त्याबद्दल त्यांना फीही मिळत असते. आणि ते जे हॉस्पिटल आहे त्या हॉस्पिटलमध्ये काम करण्यासाठी कंपाऊंडर असतो, नर्स असते, काही एम्प्लॉईज काम करत असतात. ओके, या गोष्टी अझ्युम करून आपल्याला त्या व्यक्तीचं एक्झाम्पल हे वाचावं लागतं. ओके, सो नाव वी विल स्टार्ट विथ द एक्झाम्पल. इन दिस पर्टिक्युलर एक्झाम्पल ॲज ऑलवेज वी आर गिवन ए रिसिट अँड पेमेंट अकाउंट, अँड दिस रिसिट अँड पेमेंट अकाउंट इज फॉर द इयर एंडेड 31 मार्च 2021. हे जे कोण व्यक्ती आहेत डॉक्टर कुलकर्णी, त्यांचं आपल्याला 31 मार्च 2021चं रिसिट अँड पेमेंट अकाउंट दिलेलं आहे. आणि रिसिट अँड पेमेंट अकाउंट इज नथिंग बट अ कॅशबुक. रिसिट अँड पेमेंट अकाउंटलाच कॅशबुक असं म्हटलं जातं. ऑन द रिसिट साईड, दॅट इज ऑन द डेबिट साईड, ऑल रिसिट्स आर रेकॉर्डेड. सो क्वेश्चन इज व्हॉट इज रिसिट? रिसिट मीन्स इन्कम रिसिव्ड बाय द पर्टिक्युलर पर्सन. हे जे कोण व्यक्ती आहेत डॉक्टर कुलकर्णी, त्यांना कोणकोणत्या मार्गाने इन्कम मिळालं ते सर्व इन्कम हे रिसिट साईडला रेकॉर्ड केलेले आहेत. ओके, त्यापैकी काही इन्कम्स हे प्रोफेशनशी रिलेटेड असतील, काही इन्कम्स हे त्यांचे पर्सनल असतील. ओके, आवर जॉब इज टू क्लासिफाय द इन्कम्स इन टू प्रोफेशनल इन्कम्स अँड नॉन प्रोफेशनल इन्कम्स. आपल्याला जे काही 7 ते 8 इन्कम्स दिले जातात त्यापैकी प्रोफेशनचे कोणते इन्कम्स आहेत आणि प्रोफेशनचे कोणते नाहीत ते फक्त आपल्याला फाइंड आउट करावं लागतं. सो फर्स्ट ऑफ ऑल वी विल रीड द रिसिट साईड अँड पेमेंट साईड. पहिल्यांदा आपण रिसिट साईड वाचूया, पेमेंट साईड वाचूया, ॲडजस्टमेंट पाहूया आणि नंतर आपण एक्झाम्पल हे सॉल्व करणार आहोत. फर्स्ट वी विल स्टार्ट विथ द रिसिट साईड. रिसिट म्हणजे पैसे आले.
त्या व्यक्तीला, त्या डॉक्टरांना कोणकोणत्या मार्गाने पैसे मिळाले ते आता आपण वाचणार आहोत. द फर्स्ट पॉईंट इज टू कॅश बॅलन्स amount is 2,50,000. Cash balance means it is an opening cash balance. We know that the receipt and payment account always starts with the opening cash balance and it always ends with the closing cash balance. हे जे रिसीट अँड पेमेंट अकाउंट असतं याच्या डेबिटची सुरुवात नेहमी ओपनिंग कॅशनं होते आणि शेवट हा क्लोजिंग कॅश बॅलन्सने होतो. अँड वी नो दॅट कॅश बॅलन्स इज अवर असेट. अँड ॲज पर प्रिव्हियस एक्झाम्पल, as per the provisions of Income Tax Act, we have to calculate the income of a professional by considering only the professional incomes and professional expenses. आपण जे इन्कम टॅक्सचे नियम आहेत त्याप्रमाणे एखादा प्रोफेशनल व्यक्ती, तो डॉक्टर असेल, तो चार्टर्ड अकाउंटंट असेल, टीचर असेल, आर्किटेक्ट असेल, इंजिनियर असेल किंवा लॉयर असेल, यांचं इन्कम कॅल्क्युलेट करताना आपल्याला त्यांचे प्रोफेशनशी रिलेटेड इन्कम्स आणि प्रोफेशनचे खर्च याचाच फक्त विचार करावा लागतो. त्यामुळे हा जो कॅश बॅलन्स आहे डेबिटचा किंवा क्रेडिटला सर्वात शेवटी जो कॅश बॅलन्स असतो, ओपनिंग कॅश आणि क्लोजिंग कॅश बॅलन्स, धिस कॅश बॅलन्स हॅज टू बी टोटली इग्नोर्ड व्हाईल कॉम्प्युटिंग द इन्कम फ्रॉम प्रोफेशन. आपल्याला ज्या ज्या वेळेला प्रोफेशनलचं इन्कम कॅल्क्युलेट करायचं असतं त्यावेळेला हा जो कॅश बॅलन्स आहे, ओपनिंग कॅश आणि क्लोजिंग कॅश बॅलन्स, तो आपल्याला पूर्णपणे इग्नोर करावा लागतो, कारण ती आपली असेट आहे आणि असेट आपण इन्कम कॅल्क्युलेट करताना विचारात घ्यायची नसते. पुढचे इन्कम कोणकोणते बघा. द फर्स्ट इन्कम इज टू सेल ऑफ मेडिसिन्स, अमाऊंट इज ₹19,06,250. मेडिसिन्स विकून पैसे किती मिळाले? 19,06,250. दिस इज द फर्स्ट इन्कम. देन सेकंड इन्कम रिसिव्ड इज टू कन्सल्टेशन फी ऑफ ₹6,25,000. कन्सल्टेशन म्हणजे सल्ला देणे. या डॉक्टरांना सल्ला दिल्याबद्दल एवढी फी मिळालेली आहे. दिस इज सेकंड इन्कम. देन थर्ड इन्कम इज व्हिजिटिंग फी ₹5 lakhs. ओके, वेगवेगळ्या ठिकाणी व्हिजिट करून, भेट देऊन त्याबद्दल ही फी मिळाले किती रुपये? तर ₹5,00,000. दिस इज थर्ड इन्कम. देन फोर्थ इन्कम इज बँक लोन. या डॉक्टरांनी कर्ज काढले, त्या कर्जाचे पैसे मिळाले. किती रुपये मिळाले? तर ₹3,75,000. दिस इज लोन टेकन फ्रॉम द बँक ₹3,75,000. लोन काढलं म्हणजे पैसे मिळाले. या डॉक्टरांना एवढे पैसे मिळालेले आहेत. त्याच्यानंतर द नेक्स्ट इन्कम इज टू रेंट ऑफ हाऊस, अमाऊंट ₹9,37,500. रेंट किती मिळाले घराचं? तर घराचं रेंट मिळालं आहे ₹9,37,500. ओके, घर रेंटवरती दिला असेल त्याचं रेंट एवढं मिळालेलं आहे. दिस इज सेकंड लास्ट इन्कम. अँड लास्ट इन्कम इज टू ॲग्रिकल्चरल इन्कम, अमाऊंट इज ₹2,12,500. शेती करून 2,12,500 एवढे इन्कम हे मिळालेलं आहे. दीज आर द डिफरंट इन्कम्स रिसिव्ड बाय डॉक्टर कुलकर्णी. हे जे कोण डॉक्टर कुलकर्णी आहेत यांना वर्षभरामध्ये या मार्गाने पैसे मिळालेले आहेत. ओके, दिस इज द डेबिट साईड. नाव कमिंग ऑन टू द क्रेडिट साईड. जी क्रेडिट साईड असते, द क्रेडिट साईड ऑफ रिसीट अँड पेमेंट अकाउंट इज पेमेंट साईड. पेमेंट साईडला काय येतं? तर हे जे कोण व्यक्ती आहेत या व्यक्तींनी चालू वर्षामध्ये कोणकोणत्या गोष्टीसाठी पेमेंट केलं, म्हणजे पैसे खर्च केले, ते सर्व पेमेंट इथं दिलेले आहेत. पहिलं पेमेंट बघा, फर्स्ट पेमेंट इज फॉर परचेसिंग द मेडिसिन. पहिलं पेमेंट सांगितलं आहे कॉस्ट ऑफ मेडिसिन्स, म्हणजे मेडिसिन्स खरेदी केल्या. पेमेंट केलं म्हणजे मेडिसिन खरेदी करण्यासाठी पेमेंट केलं. किती रुपये? तर ₹12,50,000. मेडिसिन्स खरेदी केल्या. हे डॉक्टर आहेत, त्यांनी मेडिसिन्स खरेदी केलेल्या आहेत. दिस इज फर्स्ट पेमेंट. देन सेकंड पेमेंट इज मोटार कार, ₹7,50,000. मोटार कारसाठी पेमेंट केलं म्हणजे मोटार कार खरेदी केली. वी नो दॅट मोटार कार इज अवर असेट. ओके, अँड असेट ऑफ ₹7,50,000 इज परचेस्ड. 7.5 लाखाची मोटार कार खरेदी केलेली आहे. दिस इज सेकंड पेमेंट. देन थर्ड पेमेंट इज सर्जिकल इक्विपमेंट, ₹2,50,000. सर्जिकल इक्विपमेंट म्हणजे काय? डॉक्टरांचं काम असतं सर्जरी करणं. सर्जरी म्हणजे ऑपरेशन करणं. ऑपरेशन करण्यासाठी वेगवेगळे इक्विपमेंट्स लागतात. ओके, ते इक्विपमेंट खरेदी केलेत 2,50,000ची. दिस इज थर्ड पेमेंट. देन नेक्स्ट पेमेंट इज फॉर कार एक्सपेन्सेस, ₹1,12,500. कारचा खर्च. ओके,
या व्यक्तीकडे स्वतःची कार आहे, त्या कारचा वापर कशासाठी केलेला आहे तो एक ॲडजस्टमेंटमध्ये आपल्याला पुढं सांगितलेला आहे. कारचा खर्च आहे एकूण 1,12,500. त्याच्यानंतर द नेक्स्ट पेमेंट इज फॉर स्टाफ सॅलरी ₹75,000. हे डॉक्टर आहेत, त्यांच्याकडे काही कामासाठी स्टाफ असेल, एम्प्लॉईज असतील, त्यांना पगार दिला किती? ₹75,000. देन द नेक्स्ट पेमेंट इज रेंट ऑफ क्लिनिक ₹75,000. क्लिनिक म्हणजे दवाखाना, दवाखान्याचं रेंट किती पेड केलं आहे तर ₹75,000 एवढं रेंट पेड केलेलं आहे. देन द नेक्स्ट एक्सपेंडिचर ऑन द पेमेंट साईड इज जनरल एक्सपेन्सेस ₹37,500. जनरल एक्सपेन्सेस एकूण ₹37,500 एवढा पेमेंट हे केलेलं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट एक्सपेन्सेस इज पर्सनल एक्सपेन्सेस ₹2,25,000. पर्सनल म्हणजे खाजगी खर्च, वैयक्तिक खर्च किती पेड केला आहे? 2,25,000. त्याच्यानंतर पुढचं पेमेंट आहे LIC प्रीमियम ₹1,25,000. LIC म्हणजे लाईफ इन्शुरन्स. लाईफ इन्शुरन्स विमा काढलेला आहे, लाईफचा, आयुष्याचा विमा काढलेला आहे, त्याचं प्रीमियम पेड केला, हप्ता पेड केला किती? 1,25,000. देन द सेकंड लास्ट पेमेंट इज इंटरेस्ट ऑन बँक लोन. बँकेकडून कर्ज काढलेलं आहे, त्याच्यावरचं व्याज किती पेड केलं? 22,500. आता कर्ज कशासाठी काढलेलं आहे हे आपल्याला एक्झाम्पलमध्ये सांगितलेलं नाही. इवन इट इज नॉट मेन्शन्ड इन द ॲडजस्टमेंट्स ऑल्सो. त्यामुळे आपल्याला अझ्युम करावं लागेल की हे लोन, बँक लोन पर्सनल कामासाठी काढलेलं आहे का प्रोफेशनसाठी काढलेलं आहे. वी हॅव टू मेक अझम्पशन बिकॉज द ऑब्जेक्ट, the purpose of taking the bank loan is not mentioned in the example, and therefore we have to make assumption regarding whether the bank loan is taken for profession purpose or whether it is taken for personal purpose. हे आपल्याला assumption करावं लागतं. ते आपण काय करायचं ते पुढे बघणार आहोत. अँड लास्ट पेमेंट इज स्कूल फीज पेड ₹75,000. शाळेची फी किती पेड केली आहे तर ₹75,000 एवढी फी ही पेड केलेली आहे. Okay, these are the different payments made by Dr. Kulkarni, and the total of both the sides is 48,06,250. दोन्ही बाजूची बेरीज किती आहे तर 48,06,250. ओके, दिस इज द रिसिट अँड पेमेंट अकाउंट. ओके, रिसिट अँड पेमेंट अकाउंट वाचल्यानंतर आपल्याला काही ॲडजस्टमेंट दिलेल्या आहेत. आता ॲडजस्टमेंट कोणकोणत्यात बघा. ॲडजस्टमेंट नंबर 1, फर्स्ट ॲडजस्टमेंट, आपण एक एक ॲडजस्टमेंट वाचणार आहोत. ॲडजस्टमेंट ज्याच्यावरती आहे त्याला फक्त आपण टिक मार्क करायचे. फर्स्ट ॲडजस्टमेंट इज 1/3 ऑफ मोटार कार यूज इज फॉर पर्सनल पर्पज. मोटार कार जी खरेदी केलेली आहे, कारचा वापर हा पर्सनलसाठी सुद्धा केलेला आहे. म्हणजेच काय, कार इज युज्ड फॉर प्रोफेशनल पर्पज ॲज वेल ॲज फॉर द पर्सनल पर्पज. त्यांनी सांगितले मोटार कारचा वापर 1/3 पर्सनलसाठी आहे. 1/3 1/3 वापर हा पर्सनलसाठी आहे, म्हणजे उरलेला 2/3 हा प्रोफेशनसाठी असणार आहे. हे आपण समजून घ्यायचं आहे. ओके, म्हणजे ही ॲडजस्टमेंट कार एक्सपेन्सेसवरती आहे, कारवरती आहे. मग बघा, मोटार कार एक आहे त्याला टिक मार्क केली, आणि कार एक्सपेन्सेससुद्धा आहे त्याला सुद्धा टिक मार्क केली. ओके, ही ॲडजस्टमेंट कारवरती आहे म्हणून कारशी रिलेटेड ज्या दोन गोष्टी होत्या त्याला टिक मार्क केली. दिस इज फर्स्ट ॲडजस्टमेंट. नाव द सेकंड ॲडजस्टमेंट काय बघा. टोटल डेप्रिसिएशन ऑन मोटार कार ₹1,12,500. त्यांनी कारचं डेप्रिसिएशन सांगितलेलं आहे. कारचं एकूण डेप्रिसिएशन 1,12,500, आणि आत्ताच आपल्याला सांगितलेलं की 1/3 कारचा वापर हा पर्सनल आहे, बरोबर. त्यामुळे कार पर्सनल आणि प्रोफेशन दोन्हीसाठी वापरलेले आहे. त्यामुळे जे डेप्रिसिएशन आहे ते सुद्धा पर्सनल आणि प्रोफेशनमध्ये डिस्ट्रीब्यूट केलं जाईल. Okay, it is because the car is used for both personal and professional purpose, and therefore we should distribute the depreciation into personal and professional purpose. डेप्रिसिएशन सुद्धा आपण त्याप्रमाणे वाटलं पाहिजे. म्हणजे ही ॲडजस्टमेंट डेप्रिसिएशन आहे मोटर कारवरती, आपण ऑलरेडी मोटर कारला इथं टिकमार्क ही केलेली आहे. दिस इज सेकंड ॲडजस्टमेंट. अँड लास्ट ॲडजस्टमेंट इज डेप्रिसिएशन ऑन सर्जिकल इक्विपमेंट ॲट द रेट 40%. जे सर्जिकल इक्विपमेंट खरेदी केलेत त्याच्यावर ॲडजस्टमेंट आहे बघा. सर्जिकल इक्विपमेंटला टिकमार्क केली, त्याच्यावर डेप्रिसिएशन आहे. ओके, 3 ॲडजस्टमेंट होत्या, त्या ज्याच्यावरती आहेत ते पहिल्यांदा आपण टिकमार्क केलं. आणि त्या शेवटी काय सांगितलं आहे, यू आर रिक्वायर्ड टू कॅल्क्युलेट इन्कम फ्रॉम प्रोफेशन फॉर असेसमेंट इयर 21-22.
हे जे काही रिसिट अँड पेमेंट अकाउंट आहे, ॲडजस्टमेंट्स आहेत, त्याच्या साह्यानं आपल्याला या प्रोफेशनल व्यक्तीचं इन्कम हे कॅल्क्युलेट करायचं आहे. ओके, दिस इज द एक्झाम्पल. आपल्याला जे एक्झाम्पल दिलेलं आहे त्यामध्ये रिसिट अँड पेमेंट अकाउंट झालं आणि ॲडजस्टमेंट देखील झालेलं आहे. ज्याच्यावर ॲडजस्टमेंट आहे त्याला आपण टिकमार्क केलेलं आहे. आता इन्कम कॅल्क्युलेट करताना बिफोर कॅल्क्युलेटिंग द इन्कम वी हॅव टू मेन्शन 3 थिंग्स. फर्स्ट वी हॅव टू मेन्शन द नेम ऑफ द पर्सन whose income we are calculating. Then secondly we have to mention which income we are calculating. Here we are calculating income from profession. And thirdly we should mention for which assessment year we are calculating the income. आपण कोणत्या असेसमेंट इयरसाठी इन्कम कॅल्क्युलेट करत आहोत हे तिसरं आपल्याला मेन्शन करावं लागतं. मग बघा, पहिला म्हणजे व्यक्तीचं नाव आहे डॉक्टर कुलकर्णी, म्हणून पहिल्यांदा व्यक्तीचं नाव लिहिलं डॉक्टर कुलकर्णी. सेकंडली आत्ता सांगितल्याप्रमाणे आपण कोणते इन्कम कॅल्क्युलेट करतोय, तर इन्कम फ्रॉम प्रोफेशन. सो ऑन द सेकंड लाईन कॉम्प्युटेशन ऑफ इन्कम फ्रॉम प्रोफेशन. आणि कोणत्या वर्षासाठी, असेसमेंट इयर 21-22. ओके, ॲज आय सेड इन द प्रिव्हियस लेक्चर, here also we have to mention these 3 points before calculating the income of this professional. First we should mention the name of the person whose income we are calculating. Secondly we should mention which income we are calculating. Here we are calculating the income from profession. So on the next line, on the second line, computation of income from profession. And on the third line we have to mention the assessment year for which we are calculating the income. आपला असेसमेंट इयर सांगितले 2021-22. या 3 गोष्टी आपल्याला इथे मेन्शन ह्या कराव्या लागतात. आफ्टर मेन्शनिंग दीज 3 पॉईंट्स, नाव वी हॅव टू प्रिपेअर द फॉर्मॅट फॉर कॉम्प्युटिंग द इन्कम. द फॉर्मॅट इन्क्लूड्स प्रिपरेशन ऑफ 2 कॉलम्स. फर्स्ट कॉलम इज पर्टिक्युलर्स अँड सेकंड कॉलम इज अमाऊंट इन रुपीज. ओके, आपल्याला एकूण 2च कॉलम तयार करावे लागतात. पहिला कॉलम आहे तो म्हणजे पर्टिक्युलर्स आणि दुसरा कॉलम आहे तो म्हणजे अमाऊंट इन रुपीज. हे 2 कॉलम आपल्याला तयार करावे लागतात. And we have to draw these 2 columns for half page or 3/4 page of the notebook. नोटबुकच्या 3/4 पेज किंवा हाफ पेज आपल्याला 2 कॉलम ड्रॉ करावे लागतात आणि आपण इन्कम कॅल्क्युलेट हे करू शकतो. एकदा हे 2 कॉलम ड्रॉ केले की आपण इन्कम कॅल्क्युलेट करायला सुरुवात करू शकतो. पाठीमागच्या लेक्चरमध्ये सांगितल्याप्रमाणे इन्कम फ्रॉम प्रोफेशन कॅल्क्युलेट करताना एकूण 2 स्टेप्स आहेत. ओके, त्यातली पहिली स्टेप काय, द फर्स्ट स्टेप इज टू स्टार्ट विथ प्रोफेशनल इन्कम्स. पहिली स्टेप असते ती म्हणजे प्रोफेशनल इन्कम्सने सुरुवात करणे. म्हणून हेडिंग द्यायचं ए प्रोफेशनल इन्कम्स. नावामध्येच सांगितले इथं काय घ्यायचे, फक्त प्रोफेशनचे इन्कम. प्रोफेशनशी रिलेटेड जेवढे इन्कम्स आहेत तेवढेच फक्त इथं एकाखाली एक मेन्शन करायचे. हे व्यक्ती कोण आहेत, तर हे व्यक्ती डॉक्टर आहेत. यांचा दवाखाना असेल, यांचं हॉस्पिटल असेल, याचा विचार करायचा. एक एक इन्कम वाचायचं आणि प्रोफेशनशी रिलेटेड जेवढे असतील, प्रोफेशनशी रिलेटेड तेवढेच इन्कम फक्त मेन्शन करायचे. ओनली इन्कम्स रिलेटिंग टू प्रोफेशन तेवढेच फक्त इथे एकाखाली एक घ्यायचे आहेत. मग आता आपण एक एक इन्कम वाचूया. पहिलं इन्कम म्हणजे रिसीट साईड बघायचे. पहिला कॅश बॅलन्स असतो. मगाशी सांगितलं कॅश बॅलन्स, ओपनिंग कॅश बॅलन्स असेल किंवा क्लोजिंग कॅश बॅलन्स असेल तो वाचायचा नाही, कारण कॅश, ओपनिंग कॅश किंवा क्लोजिंग कॅश ही आपली असेट आहे आणि आपल्याला इथं असेट विचारात घ्यायच्या नसतात. ओके, त्यामुळे ते जाईल. पुढचं इन्कम, पहिलं इन्कम आहे सेल ऑफ मेडिसिन्स. आता हे व्यक्ती डॉक्टर आहेत, डॉक्टर कुलकर्णी. ओके, हे व्यक्ती डॉक्टर आहेत म्हणजे यांचं कामच असतं पेशंट आल्यावर त्या पेशंटला मेडिसिन देणं. मेडिसिन ज्या डॉक्टर देतात त्याच्याबद्दल त्यांना पैसे मिळतात. त्यामुळे एवढाच विचार करायचा की हे प्रोफेशनचं इन्कम आहे, दवाखान्याशी रिलेटेड इन्कम आहे का पर्सनल आहे. तर मेडिसिन्स विकणं हे डॉक्टरांचं काम आहे, त्यामुळे हे प्रोफेशनचं इन्कम आहे. किती रुपये, 19,06,250. म्हणून बघा प्रोफेशनल इन्कममध्ये सेल ऑफ मेडिसिन्स अमाऊंट किती, 19,06,250. दिस इज फर्स्ट प्रोफेशनल इन्कम. पुढचं इन्कम आहे कन्सल्टेशन फी. कन्सल्टेशन म्हणजे सल्ला देणे. बघा, डॉक्टरांकडे जेव्हा पेशंट्स येतात तेव्हा डॉक्टरांचं काम असतं त्यांना हेल्थ रिलेटेड, तब्येतीशी रिलेटेड सल्ला देणं आणि हे सल्ला दिल्याबद्दल त्यांना फी मिळते, त्याला कन्सल्टेशन फी असं म्हटलं जातं. सो कन्सल्टेशन फी मिळाली, डॉक्टरांना ही फी मिळाली तर हे त्यांच्या प्रोफेशनशी रिलेटेड, दवाखान्याशी रिलेटेड इन्कम आहे, त्यामुळे ते प्रोफेशनचंच इन्कम आहे. किती रुपये आहे, 6,25,000. म्हणून बघा प्रोफेशनल इन्कममध्ये कन्सल्टेशन फी अमाऊंट किती, 6,25,000. सल्ला देणं, वकीलसुद्धा,
वकील असतील, डॉक्टर्स असतील, चार्टर्ड अकाउंटंट्स असतील, हे लोकांना सल्ले देतात. सल्ले दिल्याबद्दल त्यांना जी फी मिळते त्याला कन्सल्टेशन फी असं म्हटलं जातं आणि हे त्यांच्या प्रोफेशनचंच काम आहे, त्यामुळे प्रोफेशनचं इन्कम. त्याच्यानंतर पुढचं इन्कम आहे व्हिजिटिंग फी ₹5,00,000. व्हिजिट करणे म्हणजे भेट देणे. जे डॉक्टर्स असतात ते इतर वेगवेगळ्या आजूबाजूच्या हॉस्पिटल्समध्ये व्हिजिट देतात आणि तिथल्या पेशंटला सुद्धा तपासतात. त्या कामाबद्दल दुसऱ्या हॉस्पिटलला व्हिजिट दिल्याबद्दल त्यांना जी फी मिळते त्याला व्हिजिटिंग फी असं म्हटलं जातं. द डॉक्टर्स गिव्स व्हिजिट टू द नियर बाय हॉस्पिटल्स फॉर चेकिंग द पेशंट्स अँड फॉर धिस वर्क दे गेट द fee in the form of visiting fee. So this fee received for visiting other hospitals, it is related to their profession. ते डॉक्टर आहेत म्हणूनच त्यांना वेगवेगळ्या हॉस्पिटलला व्हिजिट करण्यासाठी, पेशंट तपासण्यासाठी बोलवलं जातं. तिथंसुद्धा जाऊन ते पेशंटच तपासतात, त्यामुळे ते मेडिकल प्रोफेशनशी रिलेटेड, दवाखान्याशी रिलेटेड इन्कम आहे. त्यामुळे ते प्रोफेशनचं इन्कम किती रुपये आहे सांगा, तर अमाऊंट आहे ₹5,00,000. त्यामुळे प्रोफेशनल इन्कममध्ये बघा व्हिजिटिंग फी अमाऊंट किती, ₹5,00,000. हे प्रोफेशनशी रिलेटेड इन्कम आहे. त्याच्यानंतर पुढचं इन्कम आहे बँक लोन, किती, ₹3,75,000. बँकेकडून कर्ज काढलं, आपल्याला माहिती आहे कर्ज काढलं तर ते कर्ज फेडायचं असतं, म्हणजे ती लायबिलिटी आहे. ओके, हे काही इन्कम नाही. कर्ज काढणं ही लायबिलिटी असते, कारण काढलेलं कर्ज व्याजासहित परत फेडायचं असतं, त्यामुळे ती लायबिलिटी असते. हे काही इन्कम नाही, इन्कमच नाही. त्यामुळे ते प्रोफेशनचं आहे का पर्सनल आहे हे विचार करण्याची आवश्यकता नाही. हे मुळात इन्कम नाही, त्यामुळे ते येणार नाही. आपल्याला फक्त प्रोफेशनशी रिलेटेड इन्कम कोणते तेवढेच फक्त विचारात घ्यायचे आहेत. हे प्रोफेशनचं इन्कम नाही. त्याच्यानंतर पुढचं इन्कम आहे रेंट ऑफ हाऊस, घराचं रेंट मिळालं. ओके, नावामध्ये सांगितलं आहे की हे रेंट घराचं आहे. सो इट इज अ हाऊसहोल्ड इन्कम, इट इज अ पर्सनल इन्कम, इट इज नॉट रिलेटेड टू मेडिकल प्रोफेशन. घराचं रेंट मिळालं म्हणजे हे घरगुती इन्कम झालं, हे काही दवाखान्यापासून मिळालेले इन्कम नाही, प्रोफेशनचं इन्कम नाही, त्यामुळे हे इन्कम येणार नाही. आपल्याला फक्त काय हेडिंग आहे आपलं बघा, फक्त प्रोफेशनचे जेवढे इन्कम्स आहेत तेवढेच फक्त घ्यायचे आहेत. हे प्रोफेशनचं इन्कम नाही. त्यानंतर लास्ट इन्कम आहे ॲग्रिकल्चरल इन्कम, शेती करून उत्पन्न मिळालं. एखादा व्यक्ती डॉक्टर असेल, चार्टर्ड अकाउंटंट असेल किंवा ऑडिटर जरी असेल तरी कदाचित त्यांची शेती असू शकते, ते शेती करून इन्कम मिळालेलं आहे. ओके, दवाखाना वेगळा आणि शेती वेगळी, ते शेतीचं उत्पन्न आहे, ते तिकडचं इन्कम आहे. हे काही दवाखाना चालवून मिळवलेलं इन्कम नाही, म्हणजे हे प्रोफेशनचं, मेडिकल प्रोफेशनचं, दवाखान्या पेशाचं इन्कम नाही, त्यामुळे हे प्रोफेशनल इन्कममध्ये येणार नाही. ओके, एकूण आपल्याला जवळपास बघा 7 ते 8 इन्कम दिलेले होते, त्यापैकी फक्त 3 मेडिसिन्स विकून पैसे मिळाले, कन्सल्टेशन फी आणि व्हिजिटिंग फी. ओनली दिस 3 आर द इन्कम्स रिलेटिंग टू प्रोफेशन. दिलेल्या इन्कमपैकी फक्त हे 3च प्रोफेशनशी रिलेटेड इन्कम आहेत. जे जे इन्कम प्रोफेशनशी रिलेटेड आहेत आपण ते सर्व इथं प्रोफेशनल इन्कम म्हणून एक एक दाखवलेले आहेत. हे 3 झाले प्रोफेशनचे इन्कम. ह्या तिन्हींची बेरीज केली, बेरीज आली 30,31,250. ओके, ह्या तिन्हींची बेरीज, आणि बेरीजला नाव द्यायचं असतं टोटल, कंसामध्ये ए. त्याला ए म्हटलं कारण आपण हेडिंग दिले प्रोफेशनल इन्कम्सला ए, म्हणून त्या बेरीजला म्हटलं टोटल ए. ओके, दिस इज द फर्स्ट स्टेप. पहिली स्टेप झाल्यानंतर सेकंड स्टेप काय, आपण पहिल्या स्टेपमध्ये प्रोफेशनचे इन्कम्स घेतले, प्रोफेशनचे इन्कम्स त्याला ए म्हटलं, प्रोफेशनचे इन्कम घेतले, आता घ्यायचे प्रोफेशनचे खर्च आणि त्याला नाव द्यायचं बी. सो सेकंड हेडिंग बी प्रोफेशनल एक्सपेन्सेस, त्याला खाली अंडरलाईन करायचं. हा प्रोफेशनशी रिलेटेड. आता इथं कोणते एक्सपेन्सेस लिहायचे, फक्त प्रोफेशनशी रिलेटेड. हे व्यक्ती डॉक्टर आहेत म्हणजे दवाखान्याशी रिलेटेड जेवढे खर्च असतील, मेडिकल फील्डशी रिलेटेड जेवढे खर्च असतील तेवढेच फक्त खर्च इथं लिहायचे आहेत. फक्त प्रोफेशनशी रिलेटेड खर्च वाचायचा, तो प्रोफेशनशी रिलेटेड असला तरच तो इथं लिहायचा आहे. मग आपण एक एक खर्च वाचूया. बघा काय सांगितलं आहे. पहिला खर्च आहे कॉस्ट ऑफ मेडिसिन्स. ओके, मेडिसिन्ससाठी पेमेंट केलं आहे आपण, पेमेंट बाजू वाचतो आहे म्हणजे मेडिसिन्स खरेदी करण्यासाठी पेमेंट केलं. आता डॉक्टरांकडे जेव्हा पेशंट्स येतात तेव्हा त्यांना मेडिसिन द्याव्या लागतात पेशंटला. मग या मेडिसिन ज्या द्याव्या लागतात त्या अगोदर
खरेदी कराव्या लागतात. मग डॉक्टरांनी गोळ्या खरेदी केल्या त्या पेशंटला देण्यासाठीच असतात, म्हणजे त्या गोळ्या हे प्रोफेशन चालवण्यासाठीच खरेदी केलेल्या असतात. त्यामुळे मेडिसिन्स खरेदी केल्या तर तो प्रोफेशनचाच खर्च असतो. म्हणून बघा प्रोफेशनल एक्सपेन्सेसमध्ये पहिलं कॉस्ट ऑफ मेडिसिन्स अमाऊंट किती 12,50,000. दिस इज द फर्स्ट पेमेंट. ओके, आणि हा पेमेंट हा खर्च प्रोफेशनचा आहे म्हणून तिथं घेतला. आता पुढचा आहे तो म्हणजे मोटार कार ₹7,50,000 आणि त्याच्यावर ॲडजस्टमेंट आहे. आणि मोटार कार ही असेट आहे, बरोबर, असेट आहे आणि त्याच्यावर 2 ॲडजस्टमेंट आहेत. बघा पहिली काय सांगितलं आहे, डेप्रिसिएशन ऑन मोटार कार 1,12,500. मोटार कारचं डेप्रिसिएशन 1,12,500 आहे. एकूण डेप्रिसिएशन त्यांनी सांगितले, टोटल डेप्रिसिएशन. आणि पहिल्या ॲडजस्टमेंटमध्ये सांगितले 1/3 ऑफ मोटार कार यूज इज फॉर पर्सनल पर्पज. कारचा वापरपैकी 1/3 वापर हा पर्सनल कामासाठी आहे. मग आता डेप्रिसिएशन जे आहे ते सुद्धा आपल्याला पर्सनल आणि प्रोफेशनलमध्ये डिस्ट्रीब्यूट करावं लागेल, कारण कार इज यूज्ड फॉर बोथ पर्सनल अँड प्रोफेशनल पर्पज अँड देअरफॉर द कार एक्सपेन्सेस द डेप्रिसिएशन ऑन कार हॅज टू बी डिस्ट्रीब्युटेड अमंग पर्सनल अँड प्रोफेशन. ते आपल्याला डिस्ट्रीब्यूट करावं लागेल. पहिल्यांदा बघा कारचं डेप्रिसिएशन किती आहे, 1,12,500. आपण वर्किंग नोट एक करूया. दिस इज वर्किंग नोट नंबर 1 फॉर डेप्रिसिएशन ऑन कार. बघा काय सांगितले, टोटल डेप्रिसिएशन गिवन. एकूण कारचं डेप्रिसिएशन किती सांगितलं बघा ॲडजस्टमेंटमध्ये, ते आहे 1,12,500. ते घेतले 1,12,500. खाली काय लिहिले, कार इज यूज्ड फॉर बोथ पर्सनल अँड प्रोफेशनल पर्पज. कारचा वापर दोन्ही कामासाठी केला आहे, त्यामुळे जे डेप्रिसिएशन आहे ते डिस्ट्रीब्यूट केलं जाईल. सो इट विल बी डिस्ट्रीब्युटेड ॲज फॉलोज. बघा आपल्याला काय सांगितले, कारचा वापर किती आहे, पहिल्या ॲडजस्टमेंटप्रमाणे 1/3 ऑफ मोटार कार यूज इज फॉर पर्सनल पर्पज. 1/3 एवढा पर्सनलसाठी आहे. बघा मग आपण ॲडजस्टमेंटमध्ये लिहूया पर्सनलसाठी 1/3. बघा पर्सनलसाठी किती आहे यूज, तर 1/3. म्हणजेच काय, 1/3 म्हणजे काय, तर 3 पैकी 1 हिस्सा पर्सनल, 3 पैकी 1. मग राहिले किती, 3 पैकी 1 गेले म्हणल्यावर राहिले 3 पैकी 2, म्हणजे राहिले 2/3. राहिलेला 2/3 हा असणार आहे प्रोफेशनसाठी. मग आपण जे डेप्रिसिएशन आहे ते फक्त डिस्ट्रीब्यूट करायचं. एकूण डेप्रिसिएशन आहे 1,12,500. बघा 1,12,500च्या पर्सनलला किती आहे, 1/3 आहे म्हणून गुणिले 1/3 केलं, असं पर्सनलला किती जाईल, 37,500. आणि राहिलेलं जे 2/3 आहे, एकूण डेप्रिसिएशन 1,12,500, त्याच्या 2/3 म्हणजे किती, 75,000 तेवढं जाणार आहे प्रोफेशनला. कारचा वापर पर्सनल आणि प्रोफेशन दोन्हीसाठी केलेला आहे, त्यामुळे डेप्रिसिएशनसुद्धा त्या रेशोमध्येच डिस्ट्रीब्यूट केलं. प्रोफेशनसाठी किती आलेलं आहे, तर प्रोफेशनसाठी आलेलं आहे 75,000. तेवढाच घ्यायचा प्रोफेशनचा खर्च. वर्किंग नोट 1 प्रमाणे किती, 75,000. डेप्रिसिएशन घ्यायचं 75,000. मग बघा डेप्रिसिएशन 75,000. आपण बघा पेमेंटमध्ये डेप्रिसिएशन ऑन कार अमाऊंट किती घेतली, 75,000. जेवढं प्रोफेशनशी रिलेटेड डेप्रिसिएशन आहे तेवढंच फक्त इथं मेन्शन केलं. ओके, हे झालं कारचं डेप्रिसिएशन. पुढचं बघा आता काय सांगितलं आहे, पुढचं आहे सर्जिकल इक्विपमेंट. अमाऊंट आहे 2,50,000. आता सर्जिकल इक्विपमेंटचा अर्थ मगाशी सांगितला. सर्जिकल इक्विपमेंट्स मीन्स द डिफरंट इक्विपमेंट्स विच आर रिक्वायर्ड फॉर परफॉर्मिंग फॉर डुईंग द सर्जरी. सर्जरी मीन्स ऑपरेशन. ऑपरेशन करण्यासाठी जे वेगवेगळे इक्विपमेंट्स लागतात त्याला सर्जिकल इक्विपमेंट असं म्हटलं जातं. अँड दीज इक्विपमेंट्स आर द असेट्स बिकॉज दे आर युज्ड फॉर मिनिमम 2, 3, 4 इयर्स आफ्टर परचेसिंग. एकदा ती इक्विपमेंट खरेदी केली की पुढचे 4, 5, 5, 6, 7, 8 वर्ष ती वापरली जातात, त्यामुळे ती आपली असेट आहे. ओके, आणि असेटवरती डेप्रिसिएशन असतं. बघा सर्जिकल इक्विपमेंटला ॲडजस्टमेंट आहे, एकूण सर्जिकल इक्विपमेंट आहेत 2.5 लाखाची. आणि ॲडजस्टमेंट नंबर 3 डेप्रिसिएशन किती आहे इक्विपमेंटवर, तर 40%. आणि ही सर्जिकल इक्विपमेंट फक्त दवाखान्यासाठी प्रोफेशनसाठीच वापरले जातात, त्यामुळे सर्व डेप्रिसिएशन हा प्रोफेशनचाच खर्च दाखवायचा. एकूण किती रुपयाचे आहेत इक्विपमेंट, 2.5 लाख. 2.5 लाखाच्या किती टक्के डेप्रिसिएशन सांगितले, तर 40%. मग बघा आपण वर्किंग नोट एक करूया. सेकंड वर्किंग नोट डेप्रिसिएशन ऑन सर्जिकल इक्विपमेंट. डेप्रिसिएशन आपण कसं कॅल्क्युलेट करतो, असेट आहे 2.5 लाखाची आणि डेप्रिसिएशन सांगितले 40%, म्हणजे डेप्रिसिएशन किती आलं, तर 1 लाख रुपये. आणि आत्ता सांगितल्याप्रमाणे
इक्विपमेंट ही जे असतात ते फक्त प्रोफेशनसाठी वापरतात, त्यामुळे सर्व प्रोफेशनचा खर्च वर्किंग नोट 2 प्रमाणे किती डेप्रिसिएशन आलं 1,00,000 बघा. प्रोफेशनल एक्सपेन्सेसमध्ये डेप्रिसिएशन ऑन सर्जिकल इक्विपमेंट अमाऊंट किती 1,00,000 सर्वच्या सर्व डेप्रिसिएशन हा प्रोफेशनचा खर्च, कारण ते इक्विपमेंट फक्त प्रोफेशनसाठी वापरले जातात, त्यामुळे तो प्रोफेशनचा खर्च दाखवला. त्याच्यानंतर पुढचा बघा, पुढचा खर्च कार एक्सपेन्सेस अमाऊंट 1,12,500 त्याच्यावर पण टिकमार्क आहे. एकूण कारचा खर्च 1,12,500 आहे, टिकमार्क आहे. टिकमार्क आहे ॲडजस्टमेंट आहे की 1/3 वापर हा काय पर्सनल, त्यामुळे कारचा जो काय खर्च आहे 1,12,000 किती सांगितलं 1,12,500 तो पण पर्सनल आणि प्रोफेशनल म्हणून डिवाइड करायचा. म्हणून बघा तिसरी वर्किंग नोट आपण तयार करूया. तिसरी वर्किंग नोट कार एक्सपेन्सेस काय सांगितलं आहे, टोटल कार एक्सपेन्सेस गिव्हन किती आहेत 1,12,500. आपल्याला एक्झाम्पलमध्ये सांगितलं आहे की कारचा एकूण खर्च 1,12,500 आहे आणि पुढे सांगितले कार इज युज्ड फॉर बोथ पर्सनल अँड प्रोफेशनल पर्पज. कारचा वापर दोन्हीसाठी केला आहे, त्यामुळे आता डिस्ट्रीब्युशन कसं केलं जाईल बघा. पर्सनल एक्झाम्पलमध्ये काय सांगितलं आहे, पर्सनल वापर 1/3 म्हणजे राहिलेला प्रोफेशनचं किती 2/3. ओके, मग आता खर्च डिस्ट्रीब्यूट करायचा. एकूण खर्च 1,12,500 म्हणून 1,12,500च्या 1/3 म्हणजे किती 37,500 आणि प्रोफेशनला किती एकूण खर्च 1,12,500 आहे त्याच्या 2/3 म्हणजेच किती तर 75,000. कारचा जो खर्च आहे तो पर्सनल आणि प्रोफेशनमध्ये त्यांच्या रेशोप्रमाणे डिस्ट्रीब्यूट केला. आपल्याला फक्त पाहिजे प्रोफेशनचा खर्च किती तर तो आहे 75,000 वर्किंग नोट नंबर 3 प्रमाणे तेवढाच प्रोफेशनचा खर्च दाखवायचा. मग बघा प्रोफेशनल एक्सपेन्सेसमध्ये कार एक्सपेन्सेस किती खर्च दाखवला आहे तर 75,000. असेटचा वापर पर्सनल आणि प्रोफेशन दोन्हीसाठी केलेला आहे, त्यामुळे जेवढा प्रोफेशनशी रिलेटेड वापर आहे तेवढाच प्रोफेशनचा खर्च दाखवला. ओके, हा प्रोफेशनचा खर्च. पुढचा आहे स्टाफ सॅलरी 75,000. आता हे व्यक्ती डॉक्टर आहेत, डॉक्टर म्हटल्यावर त्यांचं क्लिनिक असणार, दवाखाना असणार, तिथं काय स्टाफ लागतो, त्यांना पगार दिला म्हणजे हा त्यांचा दवाखान्याचाच खर्च आहे, प्रोफेशनचाच खर्च आहे. किती रुपये 75,000 म्हणून प्रोफेशनल एक्सपेन्सेसमध्ये स्टाफ सॅलरी किती 75,000 हा प्रोफेशनचाच खर्च आहे. पुढे रेंट ऑफ क्लिनिक पुन्हा 75,000. क्लिनिक म्हणजे दवाखान्याचं रेंट. दवाखाना हा प्रोफेशनचाच भाग आहे, त्यामुळे प्रत्येक डॉक्टरांना दवाखाना लागतो, हा त्यांचा प्रोफेशनचा भाग आहे, त्यामुळे हा देखील प्रोफेशनचा खर्च किती 75,000. बघा रेंट ऑफ क्लिनिक अमाऊंट किती 75,000. त्याच्यानंतर पुढचा खर्च आहे जनरल एक्सपेन्सेस 37,500. आता जनरल एक्सपेन्सेस, सन्ड्री एक्सपेन्सेस, मिसलेनियस एक्सपेन्सेस म्हणजे किरकोळ खर्च. बिझनेस असू किंवा प्रोफेशन असू ते चालवण्यासाठी असे छोटे मोठे खर्च करावे लागतात, तो बिझनेसचाच किंवा प्रोफेशनचाच खर्च असतो. जनरल एक्सपेन्सेस किंवा मिसलेनियस एक्सपेन्सेस किंवा सन्ड्री एक्सपेन्सेस हे प्रोफेशनचेच असतात, त्यामुळे तो प्रोफेशनचा खर्च किती 37,500. त्यामुळे बघा प्रोफेशनल एक्सपेन्सेसमध्ये जनरल एक्सपेन्सेस अमाऊंट 37,500. त्याच्यानंतर पुढचा आहे पर्सनल एक्सपेन्सेस. आता नावामध्ये सांगितले की हा खर्च पर्सनल आहे म्हणजे हा प्रोफेशनचा नाही. पर्सनल आहे त्यामुळे तो पर्सनल खर्च. हा दवाखान्याचा खर्च आहे का नाही, म्हणजे हा प्रोफेशनचा खर्च नाही, त्यामुळे तो घ्यायचा नाही. फक्त आपण जे प्रोफेशनशी रिलेटेड खर्च आहेत ना तेवढेच तिकडं लिहायचे. पुढचा आहे LIC प्रीमियम 1,25,000. LIC म्हणजे लाईफ इन्शुरन्स. कोणत्याही व्यक्तीने स्वतःच्या लाईफचा किंवा घरातल्यांच्या लाईफचा इन्शुरन्स काढला तर तो पर्सनल खर्च असतो, कारण इन्शुरन्स हा लाईफचा आहे, आयुष्याचा आहे आणि प्रत्येकाचं आयुष्य प्रत्येकाचं लाईफ हे पर्सनल असतं, खाजगी असतं, त्यामुळे तो पर्सनल खर्च आहे. हा काय प्रोफेशनचा डॉक्टरी पेशाचा खर्च नाही, हा पूर्णपणे पर्सनल खर्च आहे, प्रोफेशनचा नाही, त्यामुळे तो घ्यायचा नाही. त्याच्यानंतर पुढचा आहे इंटरेस्ट ऑन बँक लोन 22,500. मगाशी सांगितल्याप्रमाणे बँकेकडून जे कर्ज काढलेलं आहे त्याच्यावरचं व्याज पेड केलं. आता कर्ज कशासाठी काढलं आहे हे सांगितलं नाही, त्यामुळे आपण ॲझ्युम करायचं की हे प्रोफेशनसाठी काढलं असेल का पर्सनल. आपण जर समजा असं अझम्पशन केलं, इफ वी मेक अझम्पशन दॅट द लोन इज टेकन फॉर प्रोफेशन पर्पज देन इंटरेस्ट ऑन सच लोन इज अ प्रोफेशनल एक्सपेन्सेस. And if we assume that the loan is taken for personal purpose then interest on such loan is a personal expenditure.
आपण जर अझम्पशन केलं की कर्ज पर्सनल कामासाठी काढले तर त्याच्यावरचं व्याज हा पर्सनल खर्च असतो, आणि जर आपण असं अझम्पशन केलं की कर्ज प्रोफेशनसाठी काढले तर त्याच्यावरचं व्याज हा प्रोफेशनचाच खर्च मानला जातो. आपण अझम्पशन करायचे, त्यामुळे आपण असे अझूम करूया की कर्ज प्रोफेशनसाठी काढला असेल, त्यामुळे त्याच्यावरचं व्याज हा प्रोफेशनचाच खर्च, त्यामुळे प्रोफेशनचा खर्च किती 22,500 म्हणून लिहिलं बघा, इंटरेस्ट ऑन बँक लोन 22,500. आपण असं अझूम केलं की कर्ज हे प्रोफेशनसाठी काढलेलं आहे, त्यामुळे त्याच्यावरचं व्याज हे प्रोफेशनचाच खर्च. आणि शेवटचं पेमेंट आहे स्कूल फी पेड. शाळेची फी पेड केली 75,000. आता शाळेची फी पेड करणं, कॉलेजची फी पेड करणं हा काही दवाखान्याचा खर्च नाही, हा आपला घरामधला खर्च आहे, पर्सनल खर्च आहे. बरोबर, हा काय प्रोफेशनचा खर्च नाही, हा घरगुती खर्च आहे, हा प्रोफेशनचा नाही, त्यामुळे तो घ्यायचा नाही. फक्त आपलं हेडिंगच आहे बघा की प्रोफेशनल एक्सपेन्सेस, फक्त प्रोफेशनचे खर्चच फक्त इथे घ्यायचे, त्याप्रमाणे आपण सर्व खर्च झाले. ओके. बाय कॅश बॅलन्स जो आहे, क्लोजिंग कॅश बॅलन्स हे असेट आहे, त्यामुळे तो आपण घेत नाही. रिसिट अँड पेमेंट अकाउंट झालं, तिन्हीच्या तिन्ही ॲडजस्टमेंट देखील झालेल्या आहेत. ओके. आता जे आपण प्रोफेशनचे खर्च लिहिलेले आहेत त्याची बेरीज करायची. जे प्रोफेशनचे खर्च होते ते फक्त इथं लिहिले, अमाऊंट लिहिली, त्याची बेरीज केली. बेरीज किती आली तर 17,10,000. म्हणजे हे जे कोण डॉक्टर आहेत, डॉक्टर कुलकर्णी, त्यांनी वर्षभरामध्ये जे जे पेमेंट्स केलेले आहेत त्यापैकी 17,10,000 एवढा प्रोफेशनचा खर्च आहे. अगोदर आपण प्रोफेशनचे इन्कम किती कॅल्क्युलेट केले, 30,31,250. त्यामधून हा खर्च वजा करायचा, म्हणजे ए मधून हे बी मायनस केलं, इन्कम्समधून एक्सपेन्सेस मायनस केले की मग आपल्याला मिळतं ते इन्कम. म्हणून शेवटी नाव द्यायचं इन्कम फ्रॉम प्रोफेशन कंसामध्ये ए मायनस बी. ए म्हणजे इन्कमची बेरीज आहे आणि बी म्हणजे खर्चाची बेरीज आहे. इन्कममधून खर्च वजा केला, वजाबाकी किती आली 13,21,250. ओके, दिस इज द इन्कम फ्रॉम प्रोफेशन ऑफ धिस पर्टिक्युलर डॉक्टर कुलकर्णी. हे जे कोण व्यक्ती आहेत डॉक्टर कुलकर्णी यांचं हे प्रोफेशनचं इन्कम आहे. ओके, हिअर वी कॅल्क्युलेटेड द इन्कम ऑफ डॉक्टर इन 2 स्टेप्स. आपण या डॉक्टरांचं जे इन्कम आहे ते एकूण 2 स्टेप्समध्ये कॅल्क्युलेट केले. पहिल्या स्टेपमध्ये प्रोफेशनचे इन्कम्स घेतले, त्याची बेरीज केली. सेकंड स्टेपमध्ये प्रोफेशनचे खर्च घेतले, त्याची बेरीज केली. आणि इन्कमची जी बेरीज आहे त्यातून एक्सपेन्सेसची बेरीज वजा करून मग त्यांच्या प्रोफेशनचं इन्कम मिळालं, ते किती आलं 13,21,250. ओके, सो दिस इज हाऊ वी कॅन कॅल्क्युलेट द इन्कम ऑफ अ पर्टिक्युलर डॉक्टर. Okay, this is the second example on the computation of income from profession. You should write down this example and solution in your notebook. In the next lecture we will see the another example on this particular topic. Okay, so thank you very much.